नमस्कार, अर्चनाच पाककलामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण एक पारंपरिक आणि खूप पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत। तर ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकता। अशी हेल्दी अशी ही रेसिपी आहे। करायला खूप सोपी आहे आणि घरातील साहित्यामध्ये ती तयार होते। तर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ, चवीपुरतं मीठ, 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे आणि 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे। तर आपल्याला आता हा गूळ आहे तो आपल्याला व्यवस्थित विरघळवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं पाणी करून घ्यायचं आहे। तर आता इथे एक बाउल घेतलेला आहे, या बाउलमध्ये मी गूळ घालून घेते। या गुळामध्येच आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालून हा गूळ आपल्याला कंटिन्युअसली 5 मिनिटे असा मिक्स करून याच्यातील गुळाचे जे खडे आहेत ते आपल्याला विरघळवून घ्यायचे आहेत। तर इथे मी चिरलेला गूळ घेतलेला आहे, तुम्ही याऐवजी गूळ पावडर घेतली तरीही चालेल। तर बघा गूळ आपला छान विरघळलेला आहे आणि त्याचं छान पाणी तयार झालेलं आहे। तर आता यामध्येच आपल्याला हे घेतलेलं गव्हाचं पीठ थोडं थोडं करून घालायचं आहे। तर मी पहिल्यांदा थोडंसं पीठ घालून ते मिक्स करून घेते, त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला। आणि ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता मी उरलेलं संपूर्ण पीठही यामध्ये घालून घेते। हे पीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता पुन्हा हे मला थोडं घट्ट वाटत आहे, म्हणून मी यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा याला छान असं मिक्स करते। तर बघा तुम्ही पाहू शकताय मस्त असं आपलं पीठ तयार झालेलं आहे, अजिबात यामध्ये गुठळ्या झालेल्या नाहीत। आता आणखीन थोडंसं हे मला घट्ट वाटत होतं म्हणून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून पुन्हा याला छान असं मिक्स करून यायचं। डोशाचं ज्याप्रमाणे बॅटर असतं तर तसं हे बघा बॅटर आपलं तयार झालेलं आहे आणि इतपतच हे बॅटर आपल्याला पातळ ठेवायचं आहे। आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे। तर आपलं हे बॅटर इतपतच पातळ, यापेक्षा घट्टही असू नये किंवा। तर आता यावरती मी झाकण ठेवून 10 मिनिटे याला बाजूला ठेवून देते। तर आता हे मी 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून दिलेलं होतं। तर 10 मिनिटांनी आता आपण चेक करूयात। बघा आपलं पीठ छान असं तयार झालेलं, छान भिजलेलं आहे पीठ आपलं आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात पिठाच्या गुठळ्याही राहिलेल्या नाहीत। आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमवरतीच ठेवायची आहे। याला आता मी चमचाभर तूप लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी 2 पळी हे जे बॅटर आहे तर ते घालून घेऊन याला अगदी अलगद हळूवार हाताने मी पसरवून घेते आणि आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे। तर हे झाकण आपल्याला अगदी अर्धा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे। अर्धा मिनिटांनी चेक करूयात। बघा छान असं आपलं हे गुलगुले शिजलेलं आहे। तर आता याला आपण कडेने अगोदर व्यवस्थित रिकामं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे उलटवायचं आहे। तर मस्त असं हे गव्हाच्या पिठाचं गुलगुला आपलं तयार झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता किती छान याला रंग आलेला आहे आणि मस्त असं हे भाजलं गेलेलं आहे। आता याला दुसऱ्या बाजूनेही मी छान खरपूस असं भाजून घेते। याला मी तूप घालून घेतलेलं आहे पुन्हा एकदा आणि तूप लावून हे आपल्याला व्यवस्थित दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्यायचं आहे। बघा याला मी आता दोन्ही साईडनी भाजून घेतलेलं आहे, अगदी खरपूस असं हे आपलं गुलगुलं भाजलं गेलेलं आहे। तर मस्त अशी ही रेसिपी खायला खूप टेस्टी लागते। आता याला आपण काढून घेऊयात। हे बघा किती छान आपलं गुलगुलं तयार झालेलं आहे। तर याच पद्धतीने मी उरलेल्या पिठाची ही गुलगुली करून घेते। तर आपण जे साहित्य घेतलेलं होतं यामध्ये 5 ते 6 गुलगुली मध्यम आकाराची तयार होतात। तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा। नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अर्चनाच पाककला पाहत रहा।